महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघर्ष कृती समितीच्या मेळाव्यात मंत्री नितेश राणेंनी मार्गदर्शन केलं. पाहूयात. आपण देशामध्ये 16व्या क्रमांकावर आहोत. 16व्या. मी जेव्हा या मंत्रिपदाची शपथ घेतली आणि कारभार स्वीकारल्यानंतर पुढे जायचं कसं हे जेव्हा नियोजन मी आणि माझ्या अधिकाऱ्यांबरोबर बसलो, ते कुठे आहोत. महाराष्ट्र राज्य हे तेवढे पुढे जात असताना नेमकं आताची परिस्थिती समजून घेऊन पुढचं नियोजन करायचं आणि त्यानुसार अगर आपण गोडा पाण्याच्या मासेमारीमध्ये अगर आपण 16व्या क्रमांकावर असू तर आपल्याला भरपूर काम करण्याची गरज आहे. त्या दृष्टिकोनातून निर्णय पण घेण्याचे गरजेचे आहे. मग मी माझ्या अधिकाऱ्यांकडून सगळे जे काय महाराष्ट्रामध्ये जे काही गोडा पाण्यामध्ये मासेमारी करण्याचे सगळे जे तलाव आहेत, ज्याचे ठेके आपण 30-40 वर्षापासून आपण दिलेले आहेत, त्या सगळ्या जणांची माहिती मागवली आणि नेमकं आपण मदत कशी करायची, कुठे करायची आणि आजचं असलेलं त्या तलावाचं उत्पादन हे दुपटीने कसं वाढवू शकतो, त्याला सरकार म्हणून आम्ही काय मदत करू शकतो, या सगळ्याची माहिती मी नजरेसमोर ठेवली की मला मागवायला सुरू केली. या 12 महिन्यामध्ये काही निर्णय तुम्हाला आवडले असतील आणि काही निर्णय तुम्हाला चुकीचेही वाटले असतील. पण कठोर निर्णय केव्हा आपण घेतो, जेव्हा आपल्याला भविष्याची चिंता असते, भविष्यामध्ये होणारे परिणाम, दूरगामी परिणाम हे तुमच्या आयुष्यामध्ये दिसले पाहिजे. तुमच्या येणारी भावी पिढी ही आर्थिक सक्षम झाली पाहिजे, हे नजरेसमोर ठेवून काही कठोर निर्णय आम्हाला घ्यायला लागतात. ते काय आम्हाला आवडले, तुम्हाला लोकांना त्रास द्यायचा होता, आम्हाला मंत्रालयामध्ये काहीच कामं नव्हती म्हणून त्याला कठोर निर्णय घेऊ आणि मोकळे होऊ जेणेकरून लोक आम्हाला अजून शिवाय शाप घालतील त्याच्यासाठी नाही. पण तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी परिवर्तन घडलं पाहिजे. सरकार म्हणून ही यंत्रणा तुमच्या मागे उभी आहे हा संदेश तुमच्याकडे गेला पाहिजे म्हणून काही निर्णय मी आवर्जून घेतले. पण त्याच्या आज 12 महिन्यात 1 वर्ष झाल्यानंतर मागे पाहिल्यानंतर तुम्हालाही कळलं असेल की तेव्हा कठोर वाटलेले निर्णय त्याच्या टप्प्याटप्प्याने तुम्हाला कसा फायदा होतोय याचा कदाचित आज नाही काही वर्षांनी तुम्हाला निश्चितपणे त्याचा फायदा दिसेल. पण याच्या पुढे काही सांगत असताना अजून काय माहिती देण्याच्या अगोदर मी काय आज खाली हात आलेलो नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सरकार चालवत असताना महाराष्ट्रातला प्रत्येक समाज, प्रत्येक घटक, प्रत्येक वर्ग हा आमच्या महायुतीच्या सरकारबरोबर समाधानी असला पाहिजे, सरकारवर समाधानी असला पाहिजे ही भूमिका नजरेत समोर ठेवून आम्ही काम करत आलेलो आहे. आणि म्हणून आज आपल्या समोर जी आमची, तुमची आणि माझी जी वारंवार चर्चा होत होती, तुम्हाला जो अडचणीचा वाटणारा जो निर्णय होता, ज्याच्यावर जो लागलेला स्टे तुम्ही उचलला होता आणि तुम्ही प्रत्येक जण माझ्याकडे येऊन बोलायचे की नितेशजी त्याच्याबद्दल काहीतरी करावं, लोकांच्या समोर आपण जाऊ शकत नाही, चर्चा करू शकत नाही. म्हणजे मागे बसलेले असंख्य प्रतिनिधी माझ्याकडे यायचे, विनंती करायची. पण मी तसा हलक्या मनात नाही. घेतलेल्या निर्णयावर जेव्हा घेतो निर्णय तेव्हा विचार करून घेतो आणि काहीतरी चांगलं करायचं हे तुम्ही जे काही 12 महिने करायला प्रयत्न केला तो तुमच्या हितासाठी केला. तुमच्या विरोधात भूमिका की विरोधात तुम्हाला नुकसान व्हावं म्हणून बिलकुल केलेलं नाही. पहिलं काय आणलं ते सांगतो आणि पुढे काय तुम्ही करायला हवं हे मी इथून सांगून जाणार.
कारण ते तुमच्यासाठीच मला मंत्रालयाचा मंत्री केलेला आहे. मी आज जे मंत्रालयामध्ये बसतो आहे, जेव्हा मत्स्य व्यवसाय मंत्री म्हणून जी ओळख मला जी मिळाली आहे की तुमच्यासारख्या असंख्य मच्छीमार बांधवांचं प्रतिनिधी म्हणून मी महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेटमध्ये बसतो, ही भावना माझी आहे आणि म्हणून मी आज तुमच्या समोर आलेलो आहे. आणि म्हणून आज येत असताना काल मी बसतो आपल्या सगळ्या प्रतिनिधींवर, मी परत मंत्रालयात गेलो, अधिकाऱ्यांना बोलवलं आणि मी त्यांना सांगितलं की मला आज GRF काढायचा आहे आणि आज हातात एक शासन निर्णय घेऊन आलेला आहे. तो शासन निर्णय असा आहे, शासन निर्णय असा आहे 12 डिसेंबर 2025 चा, ही कालची तारीख आहे. या शासन निर्णयाद्वारे गुजारिशे मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था प्राथमिक मच्छीमार विविध कार्यकारी सहकारी संस्था जलाशयावर निर्माण करायचा संघ व गुलाशेर जिल्हा मच्छीमार संघ नोंदणीबाबत दिनांक 12/5/2023 अन्वये निर्गमित शासन निर्णय तुर्तास स्थगिती देण्यात येत आहे. बरोबर आहे ना? परत घेऊन येणे मग टाळ्या पडल्या नाही.